नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। दिवाळी फराळ विशेष आज आपण साधी शेव कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी एक मोठा कप इतकं बेसन घेतलेलं आहे। यामध्ये 1 टेबलस्पून इतकं आपण साबुदाण्याचं पीठ वापरणार आहोत। हा एक सिक्रेट पदार्थ आहे जेणेकरून आपली शेव अगदी कुरकुरीत होईल। इथे चवीनुसार मीठ घेतलेला आहे, अर्धा टीस्पून हळद आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे। सर्वात अगोदर आपण बेसन चाळून घेणार आहोत। तर या पद्धतीने मी इथे चाळणी काढून घेतलेली आहे, त्यावरती सर्व बेसन काढून घेऊया आणि व्यवस्थित आपण हे चाळून घेऊया। इथे आपलं सर्व बेसन व्यवस्थित चाळून झालेलं आहे। यामध्येच आपण हिंग, हळद आणि मीठ काढून घेऊया। साबुदाण्याचं पीठ, आता हे सर्व जिन्नस हाताने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत। हे बघा, इथे आपण सर्व जिन्नस व्यवस्थित हाताने एकजीव करून घेतलेले आहेत। आता आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे। तर यामध्ये मी 1 टेबलस्पून इतकं कच्चं तेल घेते। तेल सुद्धा आपण हातानेच व्यवस्थित बेसनाला चोळून घेणार आहोत। तेल इथे आपण व्यवस्थित बेसनाला चोळून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपण भजीला जसं पीठ भिजवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर बेसन खूप हलकं असतं, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे। याच पद्धतीने आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया। इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजवून तयार झालेलं आहे। हे बघा, असं आपल्याला हे पातळसर ठेवून घ्यायचं आहे। खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही। हे बघा, या पद्धतीने आता आपण हे 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत। इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये प्लेट सुद्धा लावून घेतलेली आहे आणि आतून तेलाने सुद्धा ग्रीस करून घेतलेलं आहे। आता आपण हे सर्व बेसन सोऱ्यामध्ये काढून घेऊया। सर्व बेसन इथे आपण सोऱ्यामध्ये काढून घेतलेला आहे। सोऱ्याचा जो आतला बाजू आहे त्याला सुद्धा आपण तेल लावून घेतलेला आहे। आता आपण बंद करून घेणार आहोत। आता आपण तेलामध्ये शेव सोडून घेणार आहोत। तर तेल इथे आपण कडकडीत गरम केलेलं आहे, त्यानंतर आपण गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे। आता आपण शेव सोडून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 2 सेकंद मध्ये शेव किती मस्तपैकी तळली गेलेली आहे। गॅस आता आपल्याला थोडासा मीडियम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शेव आपल्याला उलटून घ्यायची आहे। दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण शेव चांगली तळून घेऊया। गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे। हे जे बुडबुडे दिसत आहेत ना, ते बंद झाले नाही ते समजून जायचं की इथे आपली शेव व्यवस्थित तळून झालेली आहे। त्यानंतर आपण ही काढून घेणार आहोत। बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत। आता आपण ही शेव काढून घेऊया। या पद्धतीने थोडंसं तेल निथळवून घ्यायचं आहे। गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि शेव एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। उर्वरित सर्व शेव आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली साधी शेव बनून तयार झालेली आहे। अगदी घरातील कमी साहित्यामध्ये ही शेव अगदी झटपट तयार होते, त्यामुळे दिवाळी जरी नसेल तरी तुम्ही इतर दिवशी सुद्धा ही शेव बनवून खाऊ शकता। तर आजची शेवची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा
आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।